ढग जर आले ना तर असं एवढ्या अंतरावरचं दिसत नाही, सगळं सगळं ब्लॉक होऊन जातं, बरं. वाईट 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 सगळं. एवढं हो, आज जरी असं इथं लेखांना करायला बसलं थोड्या वेळात असे ढग आलं की सगळं ओलं होऊन जातं आतमधून बाहेर सगळं. बर. ढग असे इकडनं इकडं वाहत आहे वारं. वाघ आता वर्ष झालं बघितले त्याला. पट्टेरी वाघ. हा पट्टेरी वाघ. पट्टेरी वाघ बघितला. पट्टेरी वाघ. त्यावेळेस असा पाऊस पडत होता की पूर्वज आमचे म्हणतात की रेड्याच्या पाटानेची सालं जात होती, एवढा पाऊस मोठा प्रचंड प्रमाणात पाऊस इथे पडत होता. हल्ला केलेला मला बी केला होता हे अस्वली. अस्वली. हा, हे समजा हात का मोडला तिने. हे जी काही कमान आहे की नाही ही एवढी शेवळलेली आहे, वरती नाव बघितलं तर नाव पण दिसत नाहीये. आम्ही ज्या गावात आलेलो आहे या गावात भारतात सगळ्यात जास्त पाऊस इथं पडतो पाथरपुंज या गावामध्ये. आपण बघतो चेरापुंजी, मौशिराम इथे भारतात सगळ्यात जास्त पाऊस पडतो, परंतु 2019 पासून हवामान विभागाचं फॉरेस्ट विभाग जे पावसाची नोंद करते त्या पावसामध्ये असं आढळून आलं आहे की महाराष्ट्रामधल्या सातारा जिल्ह्यातील पाटण तालुक्यामध्ये पाथरपुंज नावाचं एक गाव आहे सह्याद्रीच्या कुशीमध्ये. त्या गावामध्ये आज आम्ही आलेलो आहे आणि ह्या गावामध्ये भारतातला सगळ्यात जास्त पाऊस इथं पडतो. भारतात सगळ्यात जास्त पाऊस पडणारं ठिकाण म्हणजे चेरापुंजी, मौशिराम नाही तर महाराष्ट्रातला सातारा जिल्ह्यातलं पाथरपुंज गाव. आज आम्ही पाथरपुंज या गावात आलो आणि पाथरपुंज सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं, सह्याद्री पर्वतरांगांमधलं कोकणाला अगदी लागून असलेलं आणि सातारा जिल्ह्यातलं अगदी शेवटचं गाव आहे पाथरपुंज. आणि असे कित्येक झरे या पाथरपुंज आणि आसपासच्या गावांमधून वाहत आहेत. या इथे जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर असा 4ही महिने पूर्णपणे पाऊस पडतो. कारण जेव्हा इथं समुद्रातनं बाष्पीभवन घेऊन येणारं जे काही ढग आहेत ते जेव्हा येऊन या सह्याद्रीला धडकतात तेव्हा ते ढग त्या डोंगराला सह्याद्रीला धडकल्यानंतर पाणी खाली पडतात आणि वारं इथे इतक्या जोरात राहतं की पाऊस हा अगदी तिरका आडवा पडायला लागतो. त्यामुळे इथे अतिशय खूप मोठा पाऊस इथे दरवर्षी पडतो. आणि नुकतेच आता मागच्या 5 वर्षापासून हवामान विभाग आणि वन विभाग यांच्याकडून पर्जन्य पातळी तपासली जाते. तर 2019ला भारतातला सगळ्यात जास्त पावसाची नोंद पाथरपुंजला झाली. तसंच जून 2024ला साधारणपणे 7,500च्या दरम्यान मिलीमीटर पाऊस इतका पाऊस पाथरपुंजला पडलेला आहे. आणि यावर्षी असं म्हणलं जात आहे की मागच्या वर्षीपेक्षा कैक पटीनं जास्त पावसाची नोंद यावर्षी होईल. आता बघा, आता बसल्या बसल्या पावसाचा वेग वाढलेला आहे आणि पावसामुळे इथला हा जो काही निसर्ग आहे ना हा अगदी भन्नाट आहे. पाटण तालुक्यातील सातारा जिल्ह्यातील पाथरपुंज हे माझ्या विधानसभा मतदारसंघातलं एकदम टोकाचं गाव आहे. मळे, कोळणे आणि पाथरपुंज ही अशी 3 गावं सलग एकमेकाला जोडून आहेत. एकदम म्हणजे ज्या ठिकाणी तालुक्याची सरहद्द संपते किंवा जिल्ह्याची सरहद्द संपते तिथं असणारं हे गाव. आणि पहिल्यापासूनच प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी पाऊस पडतो. आपण नेहमी म्हणतो की देशात सगळ्यात जास्त पाऊस जे मोजमापावरती घेतला जातो तो चेरापुंजीला या ठिकाणी होतो. परंतु या विशेषतः एक 8-10 वर्षातली जर आकडेवारी पाहिली तर चेरापुंजीपेक्षा जास्त पाऊस हा अनेक वेळा पाथरपुंजला पडलेला आहे. आणि निसर्गाच्या दृष्टीनं मळ, कोल्हा आणि पाथरपुंज ही 3 गावं ही प्रचंड निसर्ग सौंदर्य त्या ठिकाणी.
कुठं चालायचं सरका जरा आता आमच्या इथं खरं सांगायचं म्हटलं तर प्रामुख्यानं पातारपुंजात सगळ्यात म्हणजे भारतात सगळ्यात जास्त पाऊस म्हटलं ना तर पातारपुंज ह्या ठिकाणी होतो आणि जून आणि जुलैच्या दरम्यान सगळ्यात जास्त पावसाची नोंद आमच्या गावात होते. आता हे पातारपुंज हे गाव कसं आलं काय आलं हे सांगण्यापेक्षा खरं सांगायचं म्हटलं तर आमचं पूर्वज असं म्हणतंय की आम्ही पाटण तालुक्यात मंदरुळे कोळे मंदरुळ म्हणून एक गाव होतं. त्या गावात आमचं पूर्व पारंपरिक राहत होती तिथं. आणि त्याच्यानंतर पेशव्याच्या काळात ज्यावेळेस आपण मराठी माणसं मारायची ते वगैरे हे हा सगळा प्रकार चालू होता त्यावेळेस आमच्यातली एक वडिलीन तिथनं निघून म्हणजे गरोदर असताना तिथनं निघून ही आमच्या इथं आता आपण जिथं आहात त्या ठिकाणी आली. आणि त्या ठिकाणी आल्याच्यानंतर परत आणखीन तिथं मारझोड करत असताना त्या वडिलांना विचारलं की तू नेमकी कोण. तर चाळके म्हणून त्यावेळेस ते मारत होते असं म्हणजे आमचे पूर्वज म्हणतात म्हणून आम्ही तुम्हाला सांगतोय. तर त्यावेळेस तिनं आता म्हटलं की चाळके म्हणून जर सांगितलं तर ते आपल्याला मारणारच आपल्याला. तर त्यावेळेस तिनं ते तिचा जो डिलिव्हरी झाली ती बरोबर निडुंगाच्या खाली झाली. निडुंग म्हणून एक झाड असतं तर त्या झाडाच्या खाली लागले होते आणि तिचा पाळणा म्हणजे त्या बाळाचा पाळणा तो निडुंगाला लावला होता. आणि की ते आले त्यावेळेस म्हटले की तू कोण. तर ती म्हटली की आम्ही निडुंगे आहे. मी निडुंगे आहे तर कशावरनं तर ते मुलाचा पाळणा निडुंगाला लावला होता. त्या निडुंगाच्या झाडाला लावल्यामुळे ती त्यांना वाटलं की ही निडुंगी आहे ही चाळके नाही म्हणून त्याला तिथं मारायचं बंद केलं. म्हणजे तिला काय त्या घातक हल्ला केला नाही. त्यावेळेपासून आमच्या गावाला म्हणजे आमच्या चाळक्यांना निडुंगे हे आडनाव आमचं घोषित झालं. पण काही कालांतरानं म्हणजे मला वाटतं त्या निडुंगेमध्ये आमची एक दुई गेली निडुंगे ह्या नावानं. आणि ते निडुंगेचं परत आम्ही चाळके म्हणून आमचं घोषित झालं नाव. आणि आज आम्ही चाळके म्हणून आम्ही इथं वहिवाट करतो. तुमच्या गावामध्ये आता किती लोकसंख्या किती आहे. आता 300-350 लोकसंख्या आहे गावात आपल्या. हां गणपतीमुळे मग गणपती आहे ना त्याच्यामुळं लोकसंख्या आता जास्त वाढली. म्हणजे पहिले लोक कशी रेग्युलर आपले मुंबईला असतात ना. हां आता गणपती ह्या सणानिमित्त जास्तीत जास्त लोक आता गावाला आले ते. बरं पाऊस काय सारखा ह्याच्यात पडतच असतो काय. सारखाच आता मध्ये एक 15 दिवसापूर्वी थोडासा पाऊस कमी होता. हां आणि आता 15 दिवसाच्या नंतर आता रेग्युलर पाऊस सगळ्यात जास्त चालू जास्त कुठल्या महिन्यात पडतो पाऊस. जून जुलैमध्ये सगळ्यात जास्त पडतो. जुलैच्या महिन्यात तर सगळ्यात जास्त पडतो पाऊस. जुलैमध्ये मग कंटिन्यू पूर्ण पाऊस असेल. हो पूर्ण जुलैमध्ये कंटिन्यू पाऊस. आणि ऑगस्टमध्ये मग कमी पुढच्या महिन्यात आता गणपतीनंतर राहत नसेल पाऊस. गणपतीनंतर राहत नाही अशातली कुठली बाब नाही. पण असाच पाऊस काय ना आपण गणपतीनंतर पण असतोच. तर आपले घरगुती गणपती भरपूर आहेत. बरं आता ही मीटिंग आजची कशा संदर्भात. उद्या गणपती आहेत ना. तो सण हा चांगला आनंदाने साजरा करायचा. 7 दिवस कुठल्या गोष्टी ज्यांनी फिनार आहे त्याने आपलं प्रत्येकाने घरात फिरून घरात बेदवार राहणं. एखाद्या पोरा बाळाला किंवा शेजाऱ्याला तकलीफ नाही झाली पाहिजे या हिशोबाने तुम्ही प्या. आमचं त्याच्याशिवाय काय म्हणणं नाही तुम्हाला. हां तो नाचाय खेळाय संध्याकाळी नाही आला तरी चालेल. त्याला आम्ही म्हणणार नाही तू का घरात झोपलायस म्हणून. आपली 5 जण तुम्ही फिरणार आहे त्याने आपली बेदवार राहावा सगळ्यांनी. काय सगळीच करत नाहीत. एखादा कोणतरी काहीतरी करतो आणि मग तो 10च्या मध्ये गोंधळ होतो. एवढं काम करा सगळ्यांनी. कुठल्याच बायका पोराला तकलीफ नाही झाली पाहिजे कुठल्याच गोष्टीची.
घरातल्याला बी नाही झाली पाहिजे, नाही तर त्याच्या नावाची पोलीस पडल्या ताब्यात त्याला आम्ही देणार. सगळ्यांनी तयार आपलं रेडी राहा सगळ्यांनी. काय बायका पोरं आहेत, एकमेकाला धक्काबुक्की होईल काय होईल आपण सगळ्यांनी समजून घ्या. रस्त्यावर आपल्याला यायचं आहे, बाकीच्या सगळ्या गोष्टी आपल्याला आहेत, परमिशन आहे, सगळं आहे. हे यंदाचं तुमचं कितवं वर्ष मंडळ? 17 म्हणजे तसं हे परंपरेचं मंडळ आहे, पण आम्ही मोठा हा साजरा करायला एक 17 वर्ष आता पूर्ण होते. असं झालं. गावात आणि एक गाव एक गणपतीच आहे तुमचा? नाही, जे घरी बी आहेत, घरी मोठा आहेत. एकच आहे, मोठा सगळा एकच. सार्वजनिक. हा. आणि घरी एक 10-12 गणपती आहेत प्रत्येकाचे. असं आहे. आता गणपती मूर्ती तुम्ही आता मग कुठून आणता कसं? आता आम्ही कोयनानगर रासाटी म्हणून गाव आहे, त्या रासाटीतून आमची मिरवणूक निघते सकाळी 9-10 वाजता चालू करतो आम्ही. ते संध्याकाळी 5-6 वाजेपर्यंत पूर्ण मिरवणूक करत आणता? हो, मिरवणूक करतो खालून वरपर्यंत. खालून वरपर्यंत. एवढा सण आहे मोठा आम्हाला आनंदाचा, मग काय आमच्याकडे आहे. बरोबर. असं आहे. आम्ही म्हणतो तुम्ही जर हे आज करताय ते उद्या केलं आम्ही थांबणारच आहेत, उद्या करतोच की. 10 दिवस तुमची सेवा. पण पूर्ण आता हे रस्ता तसा खराब आहे, मग त्यात नाही, मग त्यातनं सांभाळून सगळ्या गोष्टी येतात करून सगळे. पाथरपुंज हे नाव कसं पडलेलं आहे, म्हणजे पाथरपुंजचा अर्थ काय होतो नक्की? नाही, पाथरपुंज हे आता आम्ही सांगू शकत नाही, कारण का आमचे किती पिढ्या इथं गेल्यात, किती पूर्वज आलेत ते काय माहिती सांगू शकत नाही तिथं. पण त्याच वेळेस ह्या गावाला पहिल्यापासून पाथरपुंज हे गाव पहिल्यापासूनच पडलं. आता त्याचं ते कशामुळे पाथरपुंज पडलं हे सांगू शकत नाही, म्हातारा पण सांगू शकत नाही आणि आम्ही पण सांगू शकत नाही. कारण आता भारतात सगळ्यात जास्त पाऊस पडतो चेरापुंजी, पुन्हा ते मौशिराम, तिथं पण पुंजी नाव येते, आणि आपलं पाथरपुंजला पण पुंज येते. मग कुठेतरी पावसाशी निगडीत काहीतरी त्याचा असावा संदर्भ कदाचित. पाऊस आहे हवामान आणि धुवाटा हे सगळं ना मिळून जे क्षेत्र हे सगळं जंगल हे वातावरण असतो ना, त्याच्यामुळे ते पाथरपुंज एक कलियुगमध्ये नाव आहे. अशी ती गोष्ट झाल्या. तर मळ्यात बी एक आहे धनगर, नाही असं नाही, 2 धनगर आहेत, पण ती पूर्वीच आहेत कधीची. हा, ती ठाईक आहे, त्यांची काही सगळ्या गोष्टी आहेत त्यांच्या इथं. तुमच्या गावात आता समजा 50 घरात बऱ्यापैकी मराठा समाज, गवळी समाजाची काय 2 घरं, बस एवढीच समाजाची 2 घरं आहेत. कोणत्या? बौद्ध समाजाची 2 घरं. बर. ती पूर्वीपासून आहेत आपली. बर. ते आमच्या कार्यक्रमात सगळ्या गोष्टीत किंवा त्यांचे कार्यक्रम का असला तर आम्हाला जावं लागतं ते. बर. कारण ती 2 घरं आहेत, त्यांना मदत केल्याशिवाय किंवा सहकार्य केल्याशिवाय त्यांचं बी काम होणार नाही. मग ती सगळी गोष्टी करून आम्ही सगळी आणि वरती आता इथं कोणी आजारी असला तर तुम्ही सगळेच, मला वाटते आता गणपती झाला की सगळे तरुण मुलं सगळे मुंबईला, सगळी मुंबईला असतात. बऱ्यापैकी म्हातारी लोक इथं राहतात. आम्ही एक 10-15 जण असतो इथं, ते मग आपलं एकमेकाला सहकार्य करायचं. रात्रीचं काय घडलं तर गाडी टाकणं नेणं. आता गाड्या आहेत, त्यावेळेला आम्हाला 2003च्या वेळेला गाड्या बिड्या काय नव्हत्या, पालकात घालून सरळ डालीत भरून घेऊन जायचो. बर. अशी परिस्थिती त्यावेळेला. कारण काय कुठल्या प्राण्याचा हल्ला झाला तर आम्ही येताना गावा वाटत आला आडवा, प्राण्याचा हल्ला झाला तरी तो माणूस आला तरी ना त्याला काय नाही काय तरी याप करून पण आम्ही दवाखान्यापाशी पोहोचवतो. एवढं तर आम्ही चांगलं सहकार्य करतो सगळ्या गोष्टीचं. बर. आणि इथं एकमेकाला सहकार्य केल्याशिवाय धरून राहिल्याशिवाय पर्याय नाही. तिन्ही गावात तसं म्हटलं ना तर आम्ही एकमेकाला सहकार्य करणं, त्यांच्या गावावरती काय संकट आला तर सगळी एकत्र होणं, ते करणं, सगळ्या गोष्टी या परंपरा आम्ही करीत आलोय आतापर्यंत. बर. फक्त एकमेव ह्याच्यात म्हटलं ना तर पाथरपुंज एकमेव बिन पार्टीचा गाव, बिनविरोधाचा गाव आहे. जाणवत पण नाही, समजून येत नाही. काय नाही, रक्त जातं, बाकी काय नाही. पण इकडे लईच आहे काय ते समजा पहिली नव्हती, आता कसं असतं माहिती का, जिथं आपल्याला समजा आपलं जिथं रक्त समजा आता हे जास्त करणं आहे ना, हॉस्पिटलमध्ये जास्त फोगणार आणि ते सोडून देणार, ते पडून जातं, मग रागात चालूच राहतं, सुरूच राहते रक्त. मग आता जंगलात कुठं असं तर चावल्यावर मग काय करायचं? ते जाते की रागात, मग आपोआप रागात बी बंद होतं. बर. पण आता आम्ही काल येताना आम्हाला 2 लागले. आम्हाला किती रोजचे लागते. बर. ते बंद होतं. आणि त्याला पुन्हा काही हे पण उठते ना, खाजवते ना नंतर ते. अर्धवट काढलं तर खाज उठते. काय केलं का? अर्धवट नुसतं काढलं. चावलं हा. थोडस, त्याचं पुरं नाही झालं तर मग खाज उठते. ते समजायला नाही काय काय विसर व्हायचं बर. त्याच्यामध्ये. जळून नक्की जास्त कुठं राहते?
जवळ जे असतं हे आता हे गावं उठून गेली ते ना गवत चांदुरी कंदूर म्हणताय हा. हे साईडला जवळले बर आणि इकडे वागणं म्हणून गाव आहे खाली बर तिकडे जवळले आणि आता आमच्यात बी झाल्यात आहे भरपूर म्हणजे कुठे पहिलं गवतात आमच्यात जास्त बघायला राहते, नव्हतं, हा? पाण्यात राहते, कुठे राहतात जास्त जळू? पावसात जास्त येतात का? हो पावसात कोणाची नसते आणि गवतात राहते, पाण्यात राहतात जास्त? पाल्यात राहतात. बर आणि नदी आपण जर पलीकडे करून आलो तर मग जळू लागतेच. लागतातच की ते पाण्यात गेलं तरी काय पाण्यात धुपत नाही पायाला धरलेलं असतंय त्यानं बर ते सोडित नाही त्याला चिकाटले जनावराला वगैरे लागलेलं मग कळणार पण नाही. जनावर पिकून पडतात बर रगात घालून पडतात. सगळी गावात आम्ही घरं बघितली, सगळी अशी बैठी घरं आहेत. तिकडे बैठीच घरं बांधावं लागतात. उंची घरं जर बांधली तर राहणार नाहीत. बर वारं उडवणार, दिवाळं पडणार, कच्च्या मातीची दिवाळ आहेत हा असे आहे. आणि पावसात असं हे लावतं काय? हे कागद लावायला लागतं नाही म्हणजे नेचं लावतो आम्ही. बर कुठेतरी असतील बघा असं बर नेचं डाळ्यासारखं लावलं ते. हा ते पहिलं तेच जास्त लावतो. आता लोकांना त्रास होतोय म्हणून आता कागद झालं ते कागद लावते. पावसाळ्यात पूर्ण हे लावायला लागतंय. हा पावसाळ्यामध्ये कागद लावायला लागतोय. हा आता दसरा झाला की काढून टाकायचं सर्व. आणि मग उन्हाळ्यात मोकळ असते. उन्हाळ्यात समजा मोकळ असतं. उन्हाळ्यात काय नाही इकडे. बर आणि बघायला परत येते म्हणणं म्हणजे उन्हाळ्याची. बर उन्हाळ्यात मग इथं गरम होतं का? गरमा नाही, हवामान इकडे चांगले आहे. बर जसं महाबळेश्वर आहे, महाबळेश्वर पक्षी हे चांगला आहे इकडे. बर मग उन्हाळ्यात पंखा लावायला लागतो का इकडं? पंख्याची गरज नाही, पाणी फ्रीज मध्ये ठेवायची गरज नाही. बर असं आहे इकडं. हिवाळ्यात थंडी असेल जोरात? आता मी जानेवारी मध्ये थंडी असते. हा शेकोटी गेल्यावर बसायचंच नाही. या गावामध्ये जर भारतातला सगळ्यात जास्त पाऊस पडत असेल तर गावातली लोक कशी राहतात, त्यांच्या पावसाबद्दलच्या आठवणी कशा आहेत, पावसाबद्दल त्यांना काय वाटतं, आणि चांदोली आणि कोयना या चांदोली अभयारण्य आणि कोयना अभयारण्य यांना जो जोडणारा जो हा सह्याद्री व्याघ्र प्रकल्प आहे, सह्याद्री व्याघ्र प्रकल्पातल्या कोर झोन मध्ये हे गाव येतं. या भागामध्ये एकूण यांची 3 गावं आहेत, पाथरपुंज, कोयने आणि मळे. या तिन्ही गावांचं पुनर्वसन होणार आहे. पण ऐच्छिक पुनर्वसन असल्यामुळं अद्याप पुनर्वसन झालेलं नाहीये. मात्र ही जी गावं आहेत ही कोर झोन मध्ये येत असल्यामुळे चांदोली अभयारण्याच्या अतिशय आतमधल्या भागात ही गाव आहे. त्यामुळे गावकऱ्यांच्या जंगलाबद्दल काय त्यांचं मत आहे, जंगलातले प्राणी त्यांनी पाहिलेत का? नुकतीच व्याघ्र गणना जी काही झालेली आहे त्यामध्ये 30 पेक्षा जास्त वाघांची नोंद ही सह्याद्री व्याघ्र प्रकल्पात झालेली आहे. गावकऱ्यांना कधी वाघ भेटलेला आहे का? वाघ गावकऱ्यांनी कधी बघितलेला आहे का? रात्री आम्ही येत होतो तर आम्हाला रस्त्यात गवा आडवा आला, मोठाचा मोठा गवा. इथे रोज लोक जेव्हा राहतात तेव्हा त्यांना कुठले कुठले प्राणी भेटतात आणि त्यांचं जंगलातलं आयुष्य नक्की कसं आहे हे आपण इथल्या लोकांकडून समजून घेणार आहे. हे तुम्ही जर बघितलं ही घरांची जी काही रचना आहे तर जरा वेगळ्या पद्धतीची घरं आपल्याला इथं बघायला मिळतात. कारण एकतर सह्याद्रीच्या डोंगर माथ्यावर म्हणजे सगळ्यात उंचावरती हे गाव आहे आणि उंचावर गाव असल्यामुळे
इथे पाऊस भारतातला सगळ्यात जास्त पडतो, त्यामुळे पावसाचं प्रमाण जास्त आहे. तुम्ही आता हे बघितलं तर हे पूर्णपणे शेवाळलेलं आहे. जे जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर जो काही 4 महिने पाऊस पडतो, प्रचंड पाऊस पडतो. त्यामुळे जे काही आहे या गावामध्ये, मग ते कौलं असोत, खांबा असोत, भिंती असोत, नाहीतर खालची माती असोत, सगळं किंवा झाडं असोत, सगळं काही पूर्णपणे शेवाळलेलं आपल्याला दिसतंय. घरांची जी काही रचना आहे ही जरा बैठी घर आहेत, कारण वादळ वारा आलं तर मग घरं उडून जाण्याची शक्यता असते, छप्र उडून जाण्याची शक्यता असते. पण घरं जर बैठी असतील तर पावसानं पण त्या घराला नुकसान होत नाही, आणि जर जोराचा वारा वादळ आला तर त्याने घराची काही छप्र वगैरे उडून जात नाहीत. आणि ही जी काही पद्धत आहे, ही जी काही पाण्याने लावलेली आहेत, काय होतं पावसाळ्याच्या जेव्हा मे महिना असतो, पावसाळा सुरू होणार असतो, तर पाऊस सुरू होण्याच्या अगोदर लोक काय करतात, हे जे काही पाला आहे त्याला काहीतरी एक नाव आहे, नेरचा पाला याला म्हणतात. आणि हा नेरचा पाला लोक मे महिन्यामध्ये गोळा करतात, आणि हे जे काही बांबू लावलेला इथे पूर्णपणे घराला असं बांबूचं एक स्ट्रक्चर उभं करून नेरचा पाला ह्याला चारी बाजूला लावला जातो. यामुळे काय होतं, एकतर वाऱ्यामुळे नुकसान होत नाही, आणि जो काही पाऊस येतो पावसाचा पण ओलावा आतमध्ये राहत नाही, थोडंसं ऊब आतमध्ये राहते, आणि बाकी पावसामुळे येणारे जे काही बेडकं असतील काय, हे पण डायरेक्ट आतमध्ये वरांड्यात त्यांच्या येत नाहीत. आणि जसा पावसाळा संपतो तसं मला वाटतं तुम्ही हा नेरचा पाला काढतात, आतमध्ये पूर्णपणे मोकळी हवा राहते. दुसरी महत्वाची गोष्ट आहे ह्याला काय आहे की इथं जी काही घरं आहेत ही सगळी मातीपासून बनवलेली आहेत, मातीपासून पूर्णपणे भिंती बांधलेल्या आहेत. त्यामुळे पावसानं जास्त ओलावा झाला तर त्याला ती भिंत कुजण्याची, ओली होऊन ती पडण्याची भीती असते. त्यामुळे हा जो पाला लावला की भिंत कमी ओली होते, आणि त्यामुळे त्या घराचं आयुष्य वाढतं. आमचे वडील पहिले म्हणायचे की आमच्याकडे पहिले म्हैशी, आणखीन रेड्याचं प्रमाण जास्त होतं. शेती करायचं त्याच्यामुळे रेड्याचं प्रमाण जास्त होतं. पण त्यावेळेस असा पाऊस पडत होता की पूर्वज आमचे म्हणतात की रेड्याच्या पाटानेची सालं जात होती. एवढा पाऊस प्रचंड प्रमाणात पाऊस इथं पडत होता. कशामुळे इथं सगळ्यात जास्त पाऊस पडतो? आता कशामुळे पडतो आता काय सांगू शकतो आपण. आता कसं माहिती मांढरी म्हणल्यावरती रत्नागिरी तिकडे लागली, रत्नागिरी तिकडे लागल्यामुळं ते हवा आहे त्यावर, बरोबर. त्याच्यामुळे आता बघा की दुगाड कसं आहे, ते किर झालंय का नाही, माणसं चुकू शकतात, नवीन माणूस चुकणारच. मग वरती असल्यामुळे जे काही वारं येते त्यामुळे आणि दुगाड पूर्ण एकदम फिट असते. धुकं कायमच मे पासून आहे. मे पासून सुरू लागला ते अजून पण नाही. मे पासून तुम्हाला मग तसं सूर्य दिसलाच नाही. कधी कधी होतं थोडा, यंदा थोडा झाली आता खाली कोल्हापूर इकडं ह्या झाल्यात ना माणसावाली, ते ब्रिज पडली, असं काय काय झालंय. खाली पाऊस पडतो की नाही कोल्हापूरला असं किंवा काय पूर येते, पण आता तुम्ही वरती असल्यामुळे काय पूर तर येत नाही. मग पावसाचं पूर आमची का कशा येतं, हे आता आमची नदी आहे वारणावती आहे, ही म्हणजे किती आहे, तर थोडंसं बांध वगैरे आहे ते फुटते, आता बाकी काय नाही. पावसानं काय त्रास होतो का? पावसानं त्रास होतो की घरदारा उडते ते, या हाड्या बिड्या काय काय असं उडून जात. आता हे बघा आम्ही बांधलंय म्हणलं तर काय राहणार नाही, लाकडं किती आहे, काय किती घरावर नाही बघताय ना तुम्ही, अशी आहे परिस्थिती. सगळी गावात आम्ही घरं बघितली, सगळी अशी बैठी घरं आहेत. तिकडे बैठीच घरं बांधावं लागतात, उंची घरं जर बांधली तर राहणार नाही. वारं उडवणार, दिवाळ पडणार, कच्च्या मातीची दिवाळ आहेत असे आहे. आणि पावसात असं हे लावतं काय, कागद लावायला लागतं, नाही म्हणजे नेच लावतो आम्ही. कुठेतरी असतील बघा असं नेच डाळ्यासारखं लावलं. ते हळूहळू चालू. आता उगम जर नदीचा झालाय तर आम्ही म्हणलं छोटं पहिल्यांदा पात्र असेल ना,
आणि हे तर वरती आहे, साईडनं डोंगर आहेत, पाणी जे काही जाईल ते खाली वाहत जाईल. पण मग एवढा पाऊस पडतोय की गावात पाक इकडे पाणी शिरेल. आता तुम्हाला सांगतो का नाही, आता बघा ते इथं विहीर आहे, बर त्या विहिरीला सकट पाणी लागले. बर हे बघा ही विहीर आहे. बर हे साकव आहे का? हा हे साकव. मी इथनं तुम्हाला सांगतोय त्या हिरीला पाणी लागून का नाही, बरं का? हा हिरीला पाणी लागून का नाही, हे बघा हे इथनं गेलं. बर ही म्हणजे हे वारण्याचंच पात्र आहे का? हे बघा की कुठपासून आलंय ते. हे बघा हे बघा इथनं लागून आलं का नाही, हे सगळं इतकं लागलं म्हणजे मग पलीकडे सगळं पाणीच पाणी असेल. पाणी पाणी पाणी. अरे बापरे. साकव पाण्याखालीच होता? हो हो, जायला हेच नव्हतं तर प्लॅन. साकव कधी बांधलेला आहे हा? साकव मला वाटते 2-3 वर्ष झाले असतील, जास्त झाले असतील. जास्त झाले असतील. उन्हाळ्यानंतर जो काय आपला पावसाळा सुरू होतो, पावसाळ्यात तिथे एवढा पाऊस पडतो सगळीकडेच, आणि पाऊस पडल्यानंतर जे पाणी डोंगरात मुरते, सह्याद्रीत पाणी मुरते, आणि पाणी मुरल्यानंतर जमीन जे काही पोटामध्ये पाणी साठवून घेत्या ती हळूहळू पाणी सोडत राहत्या. आणि हे कायमचं असते. आणि मग जमीन जे पाणी सोडत राहते ते कुठनं तरी त्याला उमाळ फुटतो, आणि जिथं मोठा उमाळ आहे तिथनं एक प्रवाह सुरू होतो. तसाच प्रवाह या पाथरपुंच्या मागे 2 किलोमीटर वारणा नदीचा आहे. उगमापासून ही जी काही मग नदी पात्र मोठं मोठं होत राहते, त्याला बाकी उमाळ मिळतात, आणि पात्र मोठं मोठं होत पुढे जाऊन मला वाटतंय वारणा धरण यावरती आहे आपलं. तिथनं पुढं चांदोली धरण आहे. चांदोली धरण वारणा नदीवरती तिकडं, आणि ते मळकोळ नाही का नाही, तिथं आणि नद्या फुटल्यात आहे. बर त्याच्यामुळे कसं माहिती ते पाणी लोड होऊन, म्हणजे बघा की एका पावसामुळं इथली जी काही इकोसिस्टीम आहे ही सगळी पावसामुळे तयार झालेली आहे. चांदोली धरण आहे, ह्याला खरं तर तुमचं पाथरपुंज गाव इथलं पाऊस पडणं हे महत्वाचं आहे. पाऊस सगळ्यात जास्त पडतो. पाऊस पडल्यामुळे ह्या नद्या तयार होतात, उमाळ तयार होतात, हे एकमेकाला मिळून पुन्हा ही वारणा नदी मोठी होत राहते, आणि पूर्णपणे जंगलातनच वाहत जाते ना. ही 12 महिने पाणी असल्यामुळे मला वाटतं चांदोलीत प्राणी तग धरू शकतात ना. पाणी नसल्यावर प्राणी काय करणार आहेत? नमस्कार, मी राजेश शिवलिंग हिंगरे, उपविभाग अभियंता जलविज्ञान प्रकल्प विभाग सांगली. जलविज्ञान प्रकल्प विभाग सांगली अंतर्गत वारणा धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये या उपविभागाकडून 3 ठिकाणी स्वयंचलित पर्जन्यमापन केंद्रे उभं करण्यात आलेले. धनगरवाडा, निवळे आणि पाथरपुंज या 3 ठिकाणी स्वयंचलित पर्जन्यमापन केंद्रे उभं करण्यात आलेले आहे. आकडेवारी म्हणजे तिथं जवळजवळ आता साधारण 7,500च्या आसपासचा सरासरी पाऊसमान आहे. 2019ला तर जवळपास 9,500 ते 9,900 mm इतका पाऊस पडलेला आहे. 2019 साली उच्चांकी पाऊस पडले. 2019 साली साधारण 9,500 ते 10,000 mm पर्यंत तिथं पाऊस झालेला आहे. त्याच्यानंतर 2024-25ला 8,800, 2024-25, 2019 पासून पर्जन्यमान वाढलेलं आहे, आणि ते जवळजवळ आता महाराष्ट्रात जाऊ दे, भारताचं उच्चांकी पावसाची पर्जन्यमापनाची नोंद झालेली आहे. जवळपास 10,000 ॲव्हरेजली सरासरी 10,000 mm इतक्या पावसाची नोंद झालेली आहे. 2019-20ला जवळजवळ 9,956 mm पाऊस झालेला आहे, विक्रमी पाऊस झालेला आहे. 2022ला 6,968, 2023ला 5,700, 2024-25ला परत 8,900, आणि आत्ता 3 महिन्यात म्हणजे 1 जून पासून आज तारीख किती आहे, जवळपास सप्टेंबर 8-9 सप्टेंबर पर्यंत जवळजवळ 6,989 म्हणजे जवळ 7,000 mm पाऊस झालेला आहे. अजून 2 महिन्याचे शिल्लक आहेत. म्हणजे या वर्षी सुद्धा विक्रम पावसाची नोंद होण्याची शक्यता आहे. आता ह्या 2025 साली म्हणजे 1 जून पासून आता आज तारीख आहे 9 सप्टेंबर ह्यापर्यंत चेरापुंजीची जी पावसाची नोंद झालेली आहे त्याच्यापेक्षा जवळपास 1.5 पटीनं जास्त आता साधारण 7,000 mm सरासरी इतक्या आत्तापर्यंत पावसाची नोंद झालेली आहे. आज अखेर जवळजवळ देशातील आता हे सध्या तरी जास्तीचं म्हणजे विक्रमी पावसाची नोंद आता झालेली आहे. कुठली नदी उगम कशी पावते, तर आपण बघतो
भूगोलामध्ये आपण शिकलेलो असतो शाळेमध्ये की उन्हाळ्यामध्ये भरपूर ऊन पडतं. त्या उन्हामुळे समुद्राच्या पाण्याचं बाष्पीभवन होतं. समुद्राच्या पाण्याची बाष्पीभवन होऊन वाफेचं रूपांतर होऊन ते वाफ वरती जाते. त्या वाफेचे ढग बनतात. नंतर वाऱ्याने ते ढग वाहत पुढे पुढे जातात आणि मग भारतामध्ये म्हटलं तर ते मग कोकणाकडे येतात. समुद्रामधून जे ढग तयार झालेले आहेत ते कोकणामधून असे वरती सरकतात आणि मग जिथे डोंगर लागतो त्या डोंगरांना ते ढग येऊन धडकतात. सह्याद्री ही जी काही आपली पर्वतरांग आहे, वेस्टर्न घाट्स आपण इंग्रजीमध्ये ज्याला म्हणतो, तर वेस्टर्न घाट्सला ते ढग येऊन धडकतात. ढग डोंगराला धडकले की त्या ढगामध्ये जे काही पाणी आहे, जे समुद्रातनं बाष्पीभवन होऊन वरती आलेलं आहे, ते ढग ते पाणी खाली सोडतात. म्हणजेच त्याला आपण पाऊस असं म्हणतो. हे पावसाचं पाणी मान्सूनच्या वाऱ्याने हा पाऊस पडतो. कारण मान्सूनचं जे वारं जून महिन्यामध्ये येतं, ते जून महिन्याचं मान्सूनचं वारं समुद्रात तयार झालेले ढग वेस्टर्न घाट्सच्या दिशेने घेऊन येतात आणि म्हणून मान्सूनमुळे भारतात पाऊस पडतो. हे ढग जेव्हा सह्याद्रीला येऊन धडकतात तेव्हा ते ढग पाणी सोडतात आणि मग हा पाऊस पडत हे ढग तसेच पुढे सरकतात आणि मग जोपर्यंत त्या ढगातलं पाणी संपत नाही तोपर्यंत ते पाऊस पाडत राहतात. आता आपण ज्या गावामध्ये आहोत, पाथरपुंज नावाचं गाव, सातारा जिल्ह्यातल्या पाटण तालुक्यामधील हे शेवटचं गाव आहे. इथं वारणा नदीचा उगम होतो. एखाद्या नदीचा उगम कसा होतो तर जेव्हा मान्सूनच्या मी आता जे सांगितलं तर ज्या पद्धतीनं पाऊस पडतो तर सह्याद्रीमध्ये भयंकर पाऊस पडतो. पावसाचं पाणी डोंगरावरती पडल्यानंतर काही पाणी पावसाचं हे वाहून जातं, तर काही पाणी जमिनीमध्ये मुरतं. जमिनीमध्ये मुरलेलं हे पाणी सह्याद्रीच्या डोंगरच्या पोटामध्ये साठवून ठेवतो आणि त्यानंतर हळूहळू ते पोटातलं पाणी तो वेगवेगळ्या झऱ्यात थ्रू वेगवेगळ्या स्रोतांमधून पोटातून बाहेर पडतं आणि बऱ्याच ठिकाणी आपल्याला तर पाझर आपल्याला डोंगरामध्ये बऱ्याच ठिकाणी पाहायला मिळतात. नदीचा उगम हा पण असाच एखाद्या पाझरामधून झालेला असतो. त्या पाथरपुंज गावाच्या 2 किलोमीटर मागच्या बाजूला एक पाझर आहे. त्यातून वारणा नदीचा उगम स्थान तिथं म्हणलं जातं. वारणा नदीचा उगम तिथनं होतो. हे जे काय आता माझ्या खाली ज्या मी साकववरती उभा आहे, हा साकव वारणा नदीवरती आहे. हे खाली जे ओढ्यासारखं दिसते ही वारणा नदी आहे. 2 किलोमीटर अगोदर या नदीचा उगम होतो. उगम झाल्यानंतर 2 किलोमीटर मध्ये तिचं पात्र एवढं मोठं झालेलं आहे. तिथून पुढे ही नदी जेव्हा जाते तेव्हा कोयणे आणि मळे या गावांमध्ये पण 2 वेगळी पात्र या नदीला येऊन मिळतात. पुढे ही अशी चांदोलीच्या अभयारण्यामधून वाहत जाते आणि पुढे चांदोली डॅम या नदीवरती आहे आणि मग तिथून पुढे ही नदी अगदी मोठं रूप घेते आणि मग ती तशीच पुढे वाहून मग एखाद्या समुद्राला जाऊन मिळते. इकोसिस्टीम आपण ज्याला म्हणतो, एखादं जंगल कसं बनतं तर जंगलाला पूर्णपणे पडणारा पाऊस, मान्सून, नदी आणि मग जंगल बनतं. कारण जर इथे या नदीचा उगम नसता तर ही नदी वाहिली नसती. पाऊस पडला नसता तर या नदीचा उगम झाला नसता. या नदीचं उगमस्थान इथं नसतं तर हे जे काही 12माही वाहणारं पात्र आहे हे बनलं नसतं. आणि जर हे 12माही वाहणारं पात्र नसलं असतं तर चांदोलीचं जंगल आज असलं नसतं. या नदीमुळं या जंगलामधल्या प्राण्यांना 12 महिने पाणी प्यायला मिळतं आणि त्यामुळे या नदीच्या आसपास दोन्ही बाजूला चांदोलीचं जे काय सह्याद्री व्याघ्र प्रकल्पातलं एक महत्वाचं जंगल ज्याला म्हटलं जातं ते जंगल आज बनलेलं आहे. आम्ही आता एंटर नुसतंच केलेलं आहे. खालचं नाव हे गाव सोडल्यानंतर आम्ही कोयणे मळे या गावानंतर आता पाथरपुंजकडे निघालोय. पाथरपुंजला जायच्या अगोदर हे फॉरेस्टचं एक चेकपोस्ट आहे. जेव्हा आता हा काय चांदोली अभयारण्याचा अगदी कोर झोन आहे. आता तुम्ही वाघाचं सांगत होता, वाघ अलीकडे आता वाघाच्या नोंद झाल्यात.
तर तुम्ही वाघ कधी बघितला पहिला? वाघ आता वर्ष झालं बघितलं त्याला. पट्टेरी वाघ? हा पट्टेरी वाघ. पट्टेरी वाघ बघितला? पट्टेरी वाघ. कुठं बघितला? आहे देवळाची वाटत. देवळावर जाताना एकटेच होता का काय? एकलाच होतो मी. रस्त्याने चालत होता? रस्त्याच्या बाजूला उभा होता. काय केलं तुम्ही? हो काय करणार, जातो तो, काही माणसावर येत नाहीत अहो. वाघ आहे की तो, भीती वाटली नाही काय? नाही येत तो, आम्ही भेट पण नाही. काठी आपडलं म्हणजे जातो, बाकी काय नाही. आणि रानकुत्री जी आहे ती? हा रानकुत्री काय जनावरं खातात की, 3-4 जनावरं खातात. रानकुत्री काय रस्त्याने येताना काय गावं नाहीत काय नाहीत मध्ये, पूर्ण जंगलात यायला लागते, रस्ता नाही. हा जंगलात नाही, गाड्या नसते, वाटणच येतात ते, रस्त्यानेच येतात ती. वाटण येताना असं जंगलात आपल्याला यायला लागते. आणि रानकुत्री समजा 50-60 रानकुत्री एकदम जर दिसली, नाही काय करीत, पळत्यात माणसाला धुवून पळतात, खाली जनावरच खातात जंगलात. गटाण असली तरी काही भीती वाटत नाही तुम्हाला? आता हे तुमच्या गावाचं पुनर्वसन होणार आहे ना इथलं? पुनर्वसन होणार आहे. पुनर्वसन का होणार आहे? होणार आहे दुखटामुळे, पाऊस जास्त इकडं, काय शेती बीती कुजून जाते. आता माझी 4 एकर जमीन कुजून गेली आहे. आम्ही त्यात 5,000चं बेन आणलं ना, एक पण त्यात हे लावली नाही, प्याड लावली नाही, समजा कुजून गेलं. पाऊस एवढा पडतोय की तुमची पाक अगदी शेती पण कुजत्या. पुन्हा 5,000 बेण्यातले मी एक प्याड लावली नाही, समजा मोकळं रान पडले तिकडे घराच्या पाठीमागं माझ्या. पण वाघ हे हायतच आहेत, की हे आम्ही म्हणू शकत नाही की ह्या जंगलात वाघ नाहीत म्हणून. ह्या जंगलात मोठे पटेरी वाघ ह्याने जरी गणना केली असेल तर त्या गणनेच्या पेक्षा पण जास्त वाघ इथं आहेत, हे आम्ही सिद्ध करू शकतो. त्याचं कारण सांगायचं म्हटलं तर सांबरावरती हल्ले, जनावरांवरती हल्ले, हे सगळे हल्ले बघितल्याच्यानंतर असं वाटतं की इथं आपल्या इथं वाघाचं प्रमाण सर्वाधिक जास्तच आहे. वाघाचं प्रमाण कमी नाही, फक्त ते त्यांच्या निदर्शनानुसार त्यांना वाटत असेल की वाघाचं प्रमाण कमी आहे. कारण का तर वाघाचं प्रमाण जास्त होण्याच्या पाठीमागचं कारण का तर आपला सगळा भाग हा, आता आम्ही तिथं राहतो तो सगळा डोंगर आणि कड्याकपारीचा एरिया आहे. आणि कड्याकपारीचा एरिया असल्यामुळं वाघाचं वर्चस्व किंवा जंगली प्राण्यांचं वर्चस्व व्हायला सगळ्यात जास्त राहायला ठिकाण आहे. ते तरी जंगलात आता एखादा प्राणी बघितला, हल्ला केलेला, असं काहीतरी काय असेल आठवत? हल्ला केलेला मला बी केला होता, हे अस्वलीन. अस्वलीन? हा, हे समजा हात का मोडला तिनं. बर, कुठं ते? मग कॉटेज. हा कुठं? देवळाच्या वाटेला आमच्या भैरवगडला जाताना. हा बर, रस्त्याने जाताना पकडलं मला अस्वल. कधी सकाळची होती दुपारची? 2 वाजेच्या सुमारास. दुपारचं? हा. आणि तुम्हाला दिसली नाही का अस्वल अगोदर? मला तर आली जाळ्यात कुठं जडून बसलेली जंगलात. बरं, त्याची पिल्लं होती की काय? पिल्लं नव्हती, एकलीच होती. बरं, काय केलं तुम्ही? मी काय करणार, मग पकडलं तेव्हा मग कुत्री माझी होतीत ना, ते लांब होती, ते धावत आल्यानंतर ते मला सोडून पळाली. हाताला जोरात लागला? जोरात लागलं, मग मला आणलं लोकांनी उचलून. बरं, आणि उचलून नेलं मग. आणि पाथरपूर गाव जे आहे ते चांदोली फॉरेस्टच्या अगदी म्हणजे कोरमधलं गाव आहे म्हणू शकतो आपण. तर बऱ्याचदा वन्य प्राण्यांमध्ये अस्वल असेल किंवा बिबटे असेल, अस्वल, गवा आणि रानकुत्री ह्यांच्या 3 प्राण्यांचा जरा जास्त वावर आहे. तर आता म्हाताऱ्या माणसांना आम्ही भेटलो की ते अगदी काय बरंच जंगलामध्ये फिरून आलेले आहेत. पण तुझ्या जंगलातला काय अनुभव आहे? कधी जंगलात गेलाय का? कुठले कुठले प्राणी बघितले? आम्ही पण जंगलाचा भरपूर अनुभव घेतला आहे. आम्ही लहानपणापासून जंगलात फिरलेलो पोर आहे, कारण की आम्हाला या वातावरणात आमच्या आईवडिलांनी शिकवलं आहे कसं राहायचं ते, त्याच्यामुळे आम्ही पण फिरलेलो आहे. आम्हाला जास्तीत जास्त वातावरण गवरेड्याचा जास्तीत जास्त आम्हाला अनुभव आलेला आहे. भरपूर ठिकाणी आम्ही गवरेडा बघितलेले आहेत आणि आम्हाला त्याच्यापासून कसं वाचायचं ते थोडंफार आमच्या म्हणजे आईवडिलांनी सांगितलंच आहे. म्हणजे त्या प्राण्याला त्रास नाही तर आपल्याला तो त्रास द्यायचा नाही, मग त्याच्यापासून कसं वाचायचं, किती लांब राहायचं, त्याच्यामुळे आम्हाला ते व्यवहार ज्ञान कसं असतं आपलं, त्याप्रमाणे ज्ञान असल्यामुळे आम्ही त्याच्यापासून बचाव करू शकतो. दुसरं एक महत्त्वाचं मला असं विचारायचं आहे की एक असं म्हटलं जातं की जंगलातले प्राणी राहायला पाहिजेत म्हणून गावांचं पुनर्वसन करायचं, आणि काही जुन्या लोकांचं असं म्हणणं असतं की उलटं आम्हीच आहे म्हणून हे प्राणी आहेत, कारण आम्ही प्राण्यांसोबत राहतो, प्राण्यांची भीती वाटत नाही कोणाला. जो प्राण्याला जर ज्याला जीव घ्यायचा नसतो त्याला त्याची कधीच भीती वाटत नाही, पण ज्याला प्राण्याची भीती वाटते तो त्याचा जीव पण घेतो. तर ह्याच्याकडे कसं बघता? तसं बघायला गेलं तर ते पण मला व्यवस्थित बरोबर वाटतं, कारण का आपण जर त्यांना त्रास दिला तर आपल्याला त्रास देऊच शकत नाहीत, आणि आपण जर त्यांच्याशी जर सलोख्याने राहिलो तर आपल्याला काही प्रॉब्लेमच नाही आहे.
पाथरपुंज हे जे केंद्र आहे हे वारणा धरणाच्या एकदम टोकाला पाटण तालुक्यातलं शेवटचं केंद्र आहे. वारणा धरणाच्या एंडला आहे आणि ते एकदम दुर्गम भागातलं केंद्र आहे की तिथं जाणं पावसाळ्यात तर जवळजवळ शक्य नाही आहे. अशक्य गोष्टी आहेत. तिथं जायला रस्ते नाहीत, काय नाहीत. पावसाच्या वेळी तर इतका मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो की ते रस्ते असे मोठे मोठे नाले ह्याच्यानं रस्ते ब्लॉक होतात. की आमच्या पूर्वीच्या आमची जी उपविभागाची जी लोकं होती जी त्याच्या मेंटेनन्ससाठी केंद्रात जातात त्यांचं तर ते जीव धोक्यात घालून काम करतात की 1-2 वेळा ते जीवानिशी वाचलेली लोक आहेत. इतकं ते दुर्गम भागातील केंद्र आहे. पावसाळ्यात त्या ठिकाणी जाणं आणि त्याचं मेंटेनन्स करणं ही खूप अवघड गोष्ट आहे. 2017 साली आमची जी ऑफिसची टीम गेली होती ती तिथं जे मोठ्या प्रमाणात पाऊस झाला की ती तिथं अडकली आणि त्यांची गाडी घसरत दरीच्या कडेला गेली आणि दरीच्या गाड्याला निम्मत चाक एका बाजूला होतं, निम्मत चाक वर होतं. ती इतके घाबरून होते की तिथं ते मुक्कामाला थांबले. त्यांच्यावर वन विभागाची लोक सुद्धा होती. मग ती एका गोट्यात रात्रभर थांबले आणि दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांची सुटका झाली. म्हणजे त्या आजूबाजूच्या खेड्यातील धनगरवाडा ह्याच्यातली लोक जी बाजारला चालली होती पाटणला ती लोक 10-12 लोक होते. त्यांनी ती अक्षरशः ट्रॅक्स उचलून रस्त्यावर आणली. मी ते थोडक्यात इतका तो हे होता की ती रात्रभर त्यांचा संपर्क नाही. तिथं कुठलंही मोबाईल केंद्र नाही आहे, मोबाईल स्टेशनचं तुमची रेंज येत नाही आहे. त्या ह्याच्यामुळे की त्यांच्या इथली सगळी घरदार सगळे घाबरले होते लोक. म्हणजे जे स्टाफ होता आमचा त्यांची मिसेस म्हणा, बायका मुलं म्हणा की रात्रभर पुणे, सातारा, सांगली, नाशिक हे सगळ्या अधिकाऱ्यांच्यामुळे पोलीस स्टेशनला फोन जाऊन, वन विभागाला फोन जाऊन की त्या लोकांचा काही ट्रेसच लागत नाही. शेवटी दुसऱ्या दिवशी दुपारी 2-3 वाजता ते लोक ठराविक टप्प्याच्या बाहेर आल्यानंतर वन विभागाची दुसरी टीम गेली आणि त्या लोकांना सोडून बाहेर आल्यानंतर कळाले की ती लोक सुस्थितीत म्हणजे सुरक्षित आहेत. इतकं म्हणजे ते केंद्र जबरदस्त धोक्याचं आहे. ते केंद्र जाणं येणं. तुम्हाला येताना पण तसं 2 व्हीलरवर येताना आता लांबून येताना त्रास होतच असेल? त्रास होतो. सगळ्यात जास्त भीती गवे, साप म्हणजे सगळे आणि इकडचे साप म्हणजे सगळे विषारी प्रकारातले साप येतात. बर. साप वगैरे असला की साप असला म्हणजे असतोच आहे. कारण परवा दिवशी इथं एवढा मोठा साप होता ना ते आम्ही प्रयत्न केला पण नेमकं कुठं गेला ते कळालंच नाही आम्हाला. रोज दरवाजा उघडल्यावरती एकदा बघतच असाल सगळं बघून त्याशिवाय एंट्री करायचीच नाही आतमध्ये. हे याच्या मागं होता इथं असं साप. आणि काय होतं इथं सगळं म्हणजे मणार वगैरेच असणार आणि इथं. हो ते तसले साप सगळे विषारी साप असते तिथं. पटसंख्या किती आपली ते? आता 7 आहे सध्या. परवा पाऊस खूप होता, ते अंधार होता, ढग होते सगळ्यात. इथं असं ढग जर आले ना तर असं एवढ्या अंतरावरचं दिसत नाही. सगळं ब्लॉक होऊन जातं. वाईट सगळं एवढं. हो. तुम्ही अजून एक तासभर जर बघताल ना तर आज तर काय नाहीये. काल लय होतं, परवा पण होतं. तो काल आम्ही संध्या गेलो तेव्हा अंधारच होतं. दुकर राहते. दुपारपर्यंत चांगलं होतं. चांगलं. पावसाचं कसं तुम्ही आता जेव्हा पहिला दिवस तुमच्या शाळेचा होता, पहिल्यांदा जेव्हा आला इथं कधी तुम्ही आला पहिल्यांदा? कसा होता पहिला दिवस? 1 जूनला आलो तेव्हा पाऊस चालू झालेला नव्हता. 1 जून 2024 ला माझं जॉईनिंग झालं. त्यावेळेस काय पाऊस चालू नव्हता तेव्हा इथं. आणि पाऊस खरं तर ॲक्च्युली जुलैमध्ये चालू होता. त्यावेळेस पावसाळी सुट्टीचा आम्हाला असते, उन्हाळी सुट्टी नसते. उन्हाळ्यात शाळा भरतो आपण, पावसाळ्यात तर पावसाळ्यात नसते. आता आमची पावसाळी सुट्टी संपून आता चालू झाली जस्ट शाळा 13 ऑगस्ट पासून. पावसाळ्यात भयानक दिवस होता तो. जाणं येणं शक्य नव्हतं. इथंच राहिलो आजींच्या इथंच. ते आपण डायरेक्ट वातावरण चेंज झालं शहरामध्ये राहिलेले आणि पहिल्यांदाच तुमची ड्युटी पोस्टिंग इथं झालं. हा मग ते मेंटॅलिटीवर थोडासा परिणाम झाल्यासारखं नाही का. ते काय नाही पण नंतर असं जाणवलं की वातावरण बेस्ट आहे. आणि दुसरी गोष्ट एक ठरवलं की बाबा मिळेल त्या कामात आनंद मानून काम करायचं. पट्ट इथं 11 होता, चांगला होता. विविध ॲक्टिव्हिटी मस्त मुलांसोबत एन्जॉय व्हायचा. मुलांना बी चांगल्या पद्धतीचे शिक्षण. पण पाऊस उघडेपर्यंत आम्हाला असं चांगलं काही देताच येत नाही. आज जरी असं इथं लेखांना करायला बसलं थोड्या वेळात असे ढग आलं की सगळं ओलं होऊन जातं आतमधून बाहेर सगळं. ढग असे इकडनं इकडं वाहत आहे वारं. आणि इथं कानटांचा पण खूप प्रॉब्लेम आहे. आता पायाला असं लगेच चिटकतं इथे 2-5 मिनिटात लगेच. असं तर तुम्ही असं इथं उभं राहिले ना 5 मिनिटं चिटकलेलं पण असं लगेच. आणि मुलांना पण मग ते
त्रास असेल? हो, मुलांना त्रास अक्षरशः कधी कधी तर ते मुलांना कळत पण नाही, असं रक्ताचे टिपके पडलेले असतात खाली, मग ते कळतं बघ आणि चिकटलंय पायाला. बरोबर असं आहे. काय पावसामुळे थोडासा परिसरामध्ये डेंजर झोन आहे. महाराष्ट्रातला सर्वाधिक पाऊस इथं पडतो आणि पाऊस जर पडायला आता तरी असा पडतोय हा पाऊस. वारं जर असलं ना तुम्हाला अशी थेंब दिसणार नाही. पाऊस असा आडवा पडतो इथं, आडवा. हा, इकडं लांबून आता हे बघा कसं दिसतंय ते असं वरून बरोबर फिसकरल्यासारखं. वारं जर असलं ना हे थेंबच खाली पडताना दिसणार, असं आडवं पडतं. बर, एवढा पाऊस होतो. आम्ही शाळेत असताना शाळेत भूगोलाच्या पुस्तकात होतं की भारतात सगळ्यात जास्त पाऊस कुठे पडतो तर चेरापुंजीला पडतो. आता तुम्ही ज्या शाळेत शिक्षक आहे, उद्या मला वाटते या गावाचं नाव भूगोलाच्या पुस्तकात येईल की भारतात सगळ्यात जास्त पाऊस कुठे पडतो तर तो पाथरपुंजीला पडतो. असं शाळेत तुम्ही शिक्षक आहेत, काय तुमच्या? ते तर बरोबरच आहे. ते आपण सर्वांनीच अभ्यासलंय. भारतात सर्वाधिक पावसाच्या ठिकाणी चेरापुंजी आहे. पण आता चेरापुंजीलाही मागं टाकत 2019-20च्या 21च्या दरम्यान पाऊस झाला होता. 7,500 मिलीमीटर पाऊस इथं झाला. म्हणून ते भारताचं चेरापुंजी थोडक्यात पाथरपुंजला म्हणाय हरकत नाही. कारण आत्ताही गुगलला जर टाकलं ना महाराष्ट्राची चेरापुंजी पाथरपुंज असं तुम्हाला ते पाहिलं भेटतं. एवढा पाऊस इथं होतो आणि यंदा तर रेकॉर्ड ब्रेकच पाऊस झाला. आता सप्टेंबरला आकडेवारी येईलच, त्यावेळेस आपल्याला कळेल किती मिलीमीटर पाऊस या ठिकाणी झालेला आहे. भयानक पाऊस होतो इथं. मग महाराष्ट्राचं चेरापुंजी पाथरपुंज असं म्हणाय हरकत नाही. एरवी म्हटलंच जातं ते. आज पाथरपुंजचाच विचार जर केला तर पाथरपुंजमध्ये पिढ्यानपिढ्या म्हणजे अनेक वर्ष रहिवास करणारी कुटुंब त्या ठिकाणी आहेत. आता बरेचसे लोक उदरनिर्वाहासाठी, नोकरीसाठी किंवा व्यवसायासाठी की तिथून बाहेर आमच्या तालुक्यातून काही लोक साताऱ्याला आलीत, काही लोक पुण्याला गेलीत, काही लोक मुंबईला गेलीत आणि आपापला उदरनिर्वाह ते त्या ठिकाणी करतात आणि एकदा दोनदा वर्षातनं ही लोक परत आपल्या गावी येत असतात. परंतु मी जेव्हा पर्यटन विभागाचा मंत्री झालो तेव्हापासून माझी एक कल्पना होती की जर हायेस्ट रेनफॉल देशातला पाथरपुंजला मोजला जातो तर जरी ते व्याघ्र प्रकल्प वगैरे असला तरी सुद्धा आपल्याला टुरिझमच्या दृष्टीनं पर्यटक कसे आकर्षित होतील. कारण हे ठिकाण तसं हिडन आहे, म्हणजे अजून बऱ्याचशा लोकांना त्याची माहिती नाही. तर ते आमच्या महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाच्या वेबसाईटवर, पर्यटन संचालनालयाच्या वेबसाईटवर अगदी देशाचं जे पर्यटन विभाग आहे त्यांच्याशी सुद्धा लिंकिंग करून या स्पॉटचा किंवा या पाथरपुंज गावचा हा जागतिक नकाशावरती हे गाव आणण्यासाठीचे माझे प्रयत्न हे सुरू आहेत. एकदा दोनदा मी प्राथमिक बैठका मध्यंतरी घेतल्या होत्या, परंतु अधिवेशन आत्ता मध्ये झालं आणि त्या अधिवेशनानंतर थोडासा वेळ मिळाला नाही मला. पण आता पुन्हा जेव्हा पुढच्या आठवड्यामध्ये किंवा ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये नियोजित बैठका पर्यटन विभागाच्या माझ्या आहेत, त्याच्यामध्ये सुद्धा याच्या बाबतीतलं आम्ही एक नियोजन ठरवतो आहे. तिथं जायला रस्ता आहे, तो पक्का नाही, परंतु बऱ्याच वेळा तिथं 4 व्हीलर व्हेकल्स घेऊन जाताना व्याघ्र प्रकल्प, अभयारण्य याच्यामुळं काही निर्बंध आहेत. पण इको फ्रेंडली व्हेकल घेऊन लोकांना तिथलं टूर करता येईल का किंवा लोकांना त्या जवळच्या क्षेत्राची पाहणी करता येईल का या दृष्टीनं सुद्धा आम्ही त्या ठिकाणी आराखडा बनवायच्या सूचना मी वन विभागाला आणि आमच्या पर्यटन विभागाला जॉईंटली दिलेल्या आहेत. मी सुदैवानं जिल्ह्याचा पालकमंत्री देखील असल्यामुळं जिल्हा पर्यटन विकास आराखड्यामध्ये, राज्य पर्यटन विकास आराखड्यामध्ये असं जॉईंटली इको टुरिझम म्हणजे वन विभागाचं पर्यटन आणि आमचं पर्यटन विभाग या दृष्टीनं पाथरपुंजला लोकांनी पाऊस, हेवी रेनफॉल विशेषतः आमच्याकडे जून, जुलै, 15 ऑगस्टपर्यंत हे 2.5 महिने खूप मोठा पाऊस असतो. तर या 2.5 महिन्यात लोकांना तिथं जाता येईल, तिथला मोठा पाऊस अनुभवता येईल, तिथलं निसर्ग पाहता येईल आणि तिथली जी खाद्य संस्कृती आहे म्हणजे तिथं लोक खेड्यातच राहणारी आहेत
म्हणजे अगदी जुन्या कौलारू घरांमध्ये राहणारी, मातीनं लेपलेल्या भिंती असणारी ही ग्रामीण संस्कृती आहे. तर तिथल्या सुद्धा खाद्य संस्कृतीचा एक वन डे ट्रिप म्हणजे सकाळी लवकर लोक गेले आणि संध्याकाळी सूर्य मावळल्याच्या आत वरून परत खाली आले तर तो सुद्धा एक चांगला स्पॉट, एक चांगलं ठिकाण हे जिल्ह्यात आणि आमच्या पाटण तालुक्यामध्ये पर्यटनाच्या दृष्टीनं या ठिकाणी होऊ शकतं. तर त्या दृष्टीनं माझे या ठिकाणी प्रयत्न सुरू आहेत. 1 महिना ते 2 महिन्यात आमचा प्राथमिक याचं प्रारूप सगळं तयार होईल आणि पर्यटनाच्या बाबतीत अशी ठिकाणं ही जागतिक नकाशावर आणावीत यासाठी माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब सुद्धा आग्रही असतात. या जिल्ह्याचे सुपुत्र आणि राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब सुद्धा आग्रही असतात. त्यामुळे जेव्हा आम्ही याचं प्रारूप आमचं वन विभाग आणि पर्यटन विभाग आम्ही एकत्र तयार करू, हे प्रारूप जे काय आम्ही त्याच्यामध्ये अंतर्भूत करणार आहे ते माननीय फडणवीस साहेबांच्या, माननीय शिंदे साहेबांना आम्ही दाखवू. त्यांच्या ह्याच्यामध्ये जर आणखीन काही सजेशन्स असतील तर त्यासुद्धा इन्क्लूड करू आणि 1-2 महिन्यामध्ये पाथरपुंच्या बाबतीतला प्रारूप आमचं तयार होईल आणि मग त्या दृष्टीनं निधी कसा उपलब्ध करायचा, इको फ्रेंडली म्हणजे व्याघ्र प्रकल्प आणि वन विभाग यांच्या नियमांना कुठंही अडथळा न येता या नियमांचं पालन करून पण निसर्ग कसा पाहता येईल या दृष्टीनं निश्चितपणे नजीकच्याच 1-2 महिन्यामध्ये आम्ही एक पक्कं धोरण त्या ठिकाणचं तयार करतोय आणि लवकरच पाथरपुंज हे जागतिक पर्यटनाच्या नकाशावर आणण्याचा पर्यटन विभागामार्फतचा प्रयत्न आमचा सुरू आहे.